गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्तपैकी झटपट होणारी ही तिळाची वडी। यासाठी मी इथं साहित्य घेतलेले आहे। 1 वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत, 1.5 वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे आणि साजूक तूप घेतलेलं आहे 2 चमचे। मी साजूक तूप इथे पोलपाटाला आणि लाटणीलाही लावून घेतलेलं आहे। सर्वप्रथम आपण तीळ भाजून घेणार आहोत आणि तीळ आपण छान मंद गॅसवर भाजून घेणार आहोत। मंडळी, तिळाची ही जी वडी आहे अतिशय पातळ आहे आणि त्याच्यामुळे खायला ती इतकी सुंदर लागते, अगदी मस्त आणि झटपट होणारी आहे। आपण हे तीळ आता छान भाजून घेणार आहोत। मी तुम्हाला दाखवलेल्या प्रमाणाच्या 2 भागात मी तीळ वडी करणार आहे, कारण पोलपाटावर लाटताना 2 भागातच करायला हवी। यासाठी मी सुरुवातीला अर्धी वाटी तीळ आणि पाऊण वाटी गूळ वापरून करणार आहे। तीळ आपले भाजून झालेले आहेत। सुरुवातीला मी इथं आता 1 चमचा तूप घातलेला आहे आणि यामध्ये मी आता पाऊण वाटी गूळ घालून घेणार आहे। हा पाऊण वाटी गूळ आहे आणि अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत। गूळ आपण छान वितळवून घेणार आहोत आणि त्याचा पाक करून घेणार आहोत। अगदी लगेचच होतो, त्याला जास्त वेळ लागत नाही आणि मी हे मंद गॅसवर करते। गॅस मोठा करायचा नाही, यामुळे गूळ काळा पडू शकतो। गूळ वितळलेला आहे। आपला पाक तयार झाला की नाही यासाठी आपण हा पाक पाण्यामध्ये थोडासा आपण घालणार आहोत आणि बघणार आहोत। पाण्यामध्ये घातल्यानंतर ज्या वेळेला त्याची आपण गोळी बनवतो तर त्या गोळीचा आवाज आला पाहिजे की आपला पाक झाला असं समजायचं। या तिळाच्या वडीसाठी मी साधा गूळ वापरलेला आहे। तुम्ही यासाठी केमिकल विरहितही गूळ वापरू शकता किंवा चिक्कीचा गूळही वापरू शकता। चिक्कीचा गूळ जर तुम्ही वापरलात तर वडी छान कुरकुरीत होईल आणि ही जी वडी होते ती खुसखुशीत होते। यामध्ये तीळ घालून घेऊया। पाक आपला तयार झालेला आहे। अगदी झटपट प्रोसेस होते ही। जास्त आपण परतून घेणार नाही आहोत, कारण तीळही भाजलेले आहेत, पाकही तयार आहे। आपलं मिश्रणही आता तयार झालेलं आहे। आपण आता तूप लावलेल्या पोलपाटावर हे मिश्रण काढून घेणार आहोत। मिश्रण आपण पोलपाटावर काढून घेतल्यानंतर आपण त्याला चमच्यानी किंवा वाटीनी तूप लावून आपण थोडंसं पसरून आधी घेणार आहोत आणि मग नंतर आपण लाटण्यानी लाटून घेणार आहोत, कारण ते मिश्रण थोडं सेट व्हायला लागतं। सेट झाल्यानंतर ते खूप चांगल्या पद्धतीने लाटता येतं। आता आपण हे चमच्यानी पसरवून घेऊया आणि ते आता लगेचच सेट होईल मिश्रण आणि मग आपण हे पातळ लाटून घेऊया। मिश्रण आता सेट झालेलं आहे। आपण आता हे लाटण्याने पातळ लाटून घेणार आहोत। तुम्ही ही वडी जाडही ठेवू शकता, पण पातळ केली तर खूप छान मस्त खायलाही छान लागते। आपण वडी पातळ करून घेतल्यानंतर लगेचच आपण वड्या कापून घेणार आहोत, कारण ही प्रोसेस इतकी पटपट होते की मिश्रण लगेच 5 मिनिटात ते सुकतं मिश्रण आणि वड्या आपल्या लगेच तयार होतात। मंडळी, तुम्ही या जागी चिक्कीचा गूळ वापरलात तर तुम्हाला कुरकुरीत वडी तयार करता येईल आणि खूप मस्त अशी टेस्टी वडी होते तयार। तुम्ही चिक्कीचा गूळ वापरूनही करू शकता किंवा केमिकल विरहित गूळही वापरून करू शकता। आपापल्या आवडीनुसार आपण गूळ वापरायचा आहे। वड्या आता मी कट करून घेते। बघा तुम्ही, किती पटकन होणारी प्रोसेस आहे आणि खूप मस्त टेस्टी अशी ही वडी आहे। मंडळी, याआधीही मी तुमच्यासाठी पारंपरिक तिळगुळाची रेसिपी शेअर केलेली आहे, तसेच तिळगुळाची खुशखुशीत वडी ही रेसिपीही शेअर केलेली आहे। हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा। मी या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला तुम्हाला हे दोन्ही व्हिडिओ देणार आहे। नक्की बघा आणि तसे तुम्ही तिळगुळ करून बघा। आपली आता ही वडी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता।
किती पातळ आणि छान अशी वडी तयार झालेली आहे। नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून नक्की कळवा। भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये। धन्यवाद।